प्रणाम. आजच्या आपल्या चिंतनाचा विषय आहे आपला स्वधर्म, साधनेचा आपला वैयक्तिक मार्ग. साधना म्हटलं की लगेच प्रश्न येतो, आपल्यासाठी योग्य साधना कोणती? आपल्यासाठी जप करणं योग्य आहे की ध्यान करणं योग्य आहे, की कर्म सेवा करणं आपल्यासाठी योग्य आहे, असा प्रश्न आपल्याला पडतो. पण खरं पाहिलं तर याचं उत्तर प्रत्येकासाठी वेगवेगळं आहे. कारण आपल्या प्रत्येकाचं व्यक्तिमत्व, आपल्या प्रत्येकाचा स्वभाव हा वेगवेगळा असतो. आपली मानसिक घडण, आपल्या आवडीनिवडी, आपले संस्कार, क्षमता, सामर्थ्य, आपली परिस्थिती या सर्व गोष्टी ठरवत असतात की आपल्यासाठी योग्य साधना कोणती असेल. आणि ह्या सर्व गोष्टी प्रत्येकाच्या बाबतीत वेगवेगळ्या असल्याने साहजिकच आपल्या साधनेचा मार्गसुद्धा वेगवेगळा असेल, वैयक्तिक असेल. असा हा आपला वैयक्तिक साधनेचा मार्ग म्हणजेच आपला स्वधर्म. आपला स्वधर्म आपल्या वैयक्तिक साधनेचा मार्ग ठरवणाऱ्या वेगवेगळ्या घटकांवर आपण एक एक करून चिंतन करू. पहिला घटक आहे आपली मानसिक घडण. तिलाच आपण आपला मानसिक पिंड किंवा मानसिक प्रकृती असंही म्हणू शकतो. ती 3 प्रकारची असते: विचारप्रधान, भावनाप्रधान आणि कृतीप्रधान. यापैकी आपली मानसिक घडण नेमकी कोणती आहे, ती विचारप्रधान आहे की भावनाप्रधान आहे की कृतीप्रधान आहे, हे लक्षात घेणं आवश्यक आहे. दुसरा घटक आहे आपल्या आवडीनिवडी. आपल्या प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात, प्रत्येकाची रुची वेगवेगळी असते. त्यांचासुद्धा या ठिकाणी विचार करायचा असतो. नंतर आहे आपले संस्कार. आपल्या चित्तावर जीवनातल्या चांगल्या वाईट अनुभवांचे ठसे उमटलेले असतात. त्यांनाच आपण या ठिकाणी संस्कार म्हणतो. त्यांचासुद्धा आपल्या साधनेवर प्रभाव पडत असतो. म्हणून आपल्या वैयक्तिक साधनेचा मार्ग ठरवताना यांचासुद्धा आपल्याला विचार करावा लागतो. नंतर आहेत आपल्या क्षमता, सामर्थ्य. आपलं बरंच काही करण्याची आपली इच्छा असते, पण आपल्या क्षमतेच्या बाहेर जाऊन आपण काही करू शकत नाही. आणि तसं जर आपण प्रयत्न केला तर आपली थोडी फसगत किंवा थोडा गोंधळ होण्याची शक्यता असते. म्हणून या ठिकाणी आपल्या क्षमता, आपली सामर्थ्य लक्षात घेणं आवश्यक आहे. नंतर आहे आपली परिस्थिती. आज जीवनाच्या नेमक्या कोणत्या परिस्थितीत आपण आहोत, म्हणजे आपलं काम, आपला व्यवसाय, कुटुंबातलं आपलं स्थान, आपण गृहस्थाश्रमात आहोत की एकट्याने म्हणजे अविवाहित राहून साधना करणारे आहोत, याचासुद्धा विचार करावा लागतो. या सर्व गोष्टींना गृहीत धरूनच आपल्या वैयक्तिक साधनेचा मार्ग ठरत असतो आणि तोच आपल्यासाठी आपला स्वधर्म असतो. थोडक्यात स्वधर्म म्हणजे काय, तर स्वधर्म म्हणजे आपल्या जीवनाचं अंतिम ध्येय जे आहे, आत्मसाक्षात्कार किंवा आत्मशांती, त्याच्या प्राप्तीसाठी आपल्या स्वभावानुसार, म्हणजे आपली मानसिक घडण, आपल्या आवडीनिवडी, आपले संस्कार, क्षमता, सामर्थ्य, आपली परिस्थिती यांच्यानुसार ठरणारी आपली विशिष्ट जीवनसरणी, वे ऑफ लाईफ. स्वधर्म म्हणजे काय, तर आपल्या जीवनाचं अंतिम ध्येय जे आहे, आत्मसाक्षात्कार किंवा आत्मशांती, त्याच्या प्राप्तीसाठी आपल्या स्वभावानुसार, म्हणजे आपली मानसिक घडण, आपल्या आवडीनिवडी, आपले संस्कार, क्षमता, सामर्थ्य, परिस्थिती यांच्यानुसार ठरणारी आपली विशिष्ट जीवनसरणी म्हणजे स्वधर्म. आणि हा प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घेणं ह्या ठिकाणी आवश्यक आहे, ते म्हणजे आपण इतरांच्या साधनेचं अनुकरण करायला नको.
इतरांच्या साधनेतून आपण प्रेरणा घ्यायला पाहिजे, पण आपला स्वधर्म सोडून आपण इतरांच्या साधनेचं अनुकरण करायला नको. कारण तसं जर केलं तर काही कालावधीनंतर आपल्याला त्या साधनेचा कंटाळा येतो. त्या साधनेचं दडपण ओझं वाटायला लागतं. ती कृत्रिम होते आणि कालांतराने ती थांबतेसुद्धा. कारण ती आपल्या स्वभावानुसार, आपल्या स्वधर्मानुसार नसते. स्वधर्मानुसार होणारी साधना ही कधीही दडपण किंवा ओझं नसते. कारण ती आपल्या स्वभावाला सुसंगत असते, मिळतीजुळती असते. म्हणून ती नैसर्गिक असते, आनंददायी असते, प्रामाणिक असते. ती दीर्घकाळ चालते आणि टिकतेसुद्धा. अशी ही आपल्या स्वधर्मानुसार होणारी साधनाच आपल्याला घडवत असते, आपल्याला शुद्ध करत असते आणि हळूहळू पण खऱ्या अर्थाने आपलं जीवन बदलत असते. आणि स्वधर्मानुसार साधना करतानासुद्धा एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की जशी जशी आपली प्रगती होते, म्हणजे जशी जशी आपली अवस्था बदलते, तसं तसं आपल्या साधनेचं रंगरूपही बदलतं, त्याचं स्वरूप थोडं बदलतं. आपली साधना, आपल्या साधनेचा मुख्य प्रवाह जरी आपल्या अंतर्गत घडणीशी, आपल्या स्वभावाशी सुसंगत मिळताजुळता असला तरी वैयक्तिक साधनेचं बाह्य स्वरूप बदलत असतं, जशी जशी आपली प्रगती होते, जशी जशी आपली अवस्था बदलते. हे सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्या वैयक्तिक साधनेचा मार्ग, आपला स्वधर्म ठरवणाऱ्या वेगवेगळ्या घटकांचा आपण या ठिकाणी विचार केला. त्याच अनुषंगाने आपल्या मानसिक घडणीनुसार आपला स्वधर्म ठरवण्यासाठी आपल्याला आणखी थोडी मदत व्हावी म्हणून एका वेगळ्या भागात, म्हणजे आपली मानसिक प्रकृती या वेगळ्या भागात या अगोदरच आपण स्वतंत्रपणे चिंतन केलेलं आहे. त्याचासुद्धा आपल्याला निश्चितपणे उपयोग होईल. एकंदरीत काय तर आपल्या प्रत्येकाच्या प्रवासाचा मार्ग जरी वेगवेगळा असला, आपल्या प्रत्येकाचा स्वधर्म जरी वेगवेगळा असला, तरी आपलं अंतिम ध्येय, अंतिम साध्य हे एकच आहे. ते म्हणजे आत्मसाक्षात्कार किंवा आत्मशांती. त्यालाच आपण प्रेमाच्या, भक्तीच्या भाषेमध्ये भगवंताचा लाभ असं म्हणतो. आजचं चिंतन आपण इथेच थांबवू. आपण परत भेटू. प्रणाम. धन्यवाद.